कसं वाटतंय मुंबईला येऊन? फीडबॅक. मुंबईला गरम तर भाजी शिजून झाल्यानंतर म्हणजे आपण गॅस बंद करणार असून त्याच्या 1 मिनिट आणि हा बघा हा आपला गरम मसाला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळची वेळ वाजलेत मला वाटतं 6-6:30 झाले असतील. आपलं नेहमीचं डेली रुटीन चालू झालेलं आहे सकाळी उठल्यानंतर. तर इथे कुणालचे बाबा आणि मी आमच्या दोघांच्या गप्पा चालू होत्या. वाघे आणि शेरू यांचा राऊंड मारून झाला होता. मी दोघंजणांना आज लवकरच गेले होते आणि मग मी शिरले किचनमध्ये. तर किचनचं काम करता करता आमच्या इकडे बोलणं चालू होतं एका महत्त्वाच्या विषयावरती. ते काय आहे ते तुम्हाला नंतर सांगेनच. तर सगळ्यात आधी काय केलं तर भांडी लावून घेतली, रात्रीची घासलेली भांडी असतात ती, आणि नंतर मग दूध गरम केलं, चहा ठेवून झाला. तर संध्याकाळसाठी ही भाजी म्हणजे दुपारी तर फळभाजी बनणार होती, म्हटलं आता संध्याकाळी काय बनवायचं. त्याच्यासाठी कडधान्य इथे भिजत घातलं मी आणि भाग्या शेरू बघा म्हणजे सगळ्यांच्या आधी सकाळ कोणाचे होते तर ह्या दोघांचे होते आणि उठले ना का त्यांचं घरभर फिरणं चालू असतं. आता बेडरूमचं दरवाजा बघा तुम्हाला ओपन दिसतं म्हणजे कोणतरी उठलेलं असणार, नाही तर हा दरवाजा बंद असतो. काय करतात दोघंजण आतमध्ये जातात दरवाजा उघडा असेल तर आणि सगळ्यांना त्रास देतात. म्हणजे झोपलेले आहेत ना सगळ्यांना उठवत बसतात, त्यांचे चादर वगैरे असे ओढत बसतात. त्याच्यामुळे मग दरवाजाने बंद केलेला असतो तो. तर इथे मी कडधान्य संध्याकाळसाठी भिजत घातलं आणि बाकीचं काम माझं करायला घेतलं. बघा मागातलं आवाज जरा कमी झाला. बघा आपले चंगू मंगू जे राऊंड मारून आलेले आहेत. शेरू का गप्प बसलाय? शेरा काय झालं? गाई येते? गाई येते? काय झालं? एवढा मस्ती करणारा मुलगा गपचूप कशा बसला? शेपटी हल्ली रे आमची. गाई येते? वागी ए वागी वाघुडी. वाघ्याचं चालू होतं तिकडे बघायचं सगळं काम. ते बाहेर पक्षी वगैरे दिसतात ना कबूतर वगैरे, तो तासन तास बघत बसतो. चावायचं नाही ते. चला त्यांची झोप न झाली, आता झोपतील दोघंजण. चला गाई गाई करायची. चला ए शेरुडी ए शेरुडी याची जाम मजा येते. हा ए शेरुडी ए शेरुडी गुंजू. चला आपलं कामाला सुरुवात करूया. दादा बघा आमचा कॉफी बनवते. कुणाला लाईट लावते. चहा ठेवलाय. चहाला झोपले पण झाले आणि बाकी सगळी माणसं आमच्याकडे झोपलेली आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. बघा हे भाग्या आणि शेरूने सगळं हलवतात मध्ये स्टँड मोबाईलचा. तो तिकडनं उठून आता इथे येऊन बसला आहे शेरू. आणि आता वाजले सकाळचे काहीतरी मला वाटतं 6:15-7:30 वाजले असतील. आज उशीर झाला उठायला, झोपच पूर्ण होत नाही ते करणार काय, त्याच्यामुळे उशिरा उठलो. 6 वाजता डोळे उघडले होते पण तरी पण असं पडून होतं अंथरुणामध्ये. आणि वातावरण बाहेरचं थंड, एकदम थंडी चालू झाली आहे. 2 दिवस झाले. मशीनचा आवाज बघा इतक्या सकाळी सकाळी इथे कामानं चालू होतं आणि हा आवाज असतो दिवसभर, भरपूर आवाज असतो. तर कुणाल जेव्हा आहेत तिथे बाहेर जरा बाथरूममध्ये येते, ते आता येतील बाथरूममधनं बाहेर. आणि आता पहिला चहा पितो आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात. आज पण कदाचित बाहेर एक फेरी होईल, जायचं आहे. हे बघा काय मशीनचा आवाज ना कंटाळा आल्या आवाजाने. आपल्याला असं शांततेमध्ये राहायची सवय झाली ना, त्याच्यामुळे आवाजाचा खूप प्रॉब्लेम होते. खूप खूप थांबते जरा. बस बस बसा खाली, खाली बस, खाली बस, बच्चा खाली. थोडासा निवांत वेळ, त्याच्यामुळे जरा गप्पा गोष्टी करतो तुमच्याशी पण आणि माझ्याशी पण. कसं वाटतंय मुंबईला येऊन? फीडबॅक. मुंबईला काय बोलायचं आता आपण, त्यात
आपल्याला आनंद पण आहे, दुःख पण आहे, दुःख पण आहे, मजा पण आहे, सगळं आहे आपल्या ह्याच्यात, सगळं काय आहे. दुःख कसलं? गाव सोड, गावच्या आठवण ते परत मुंबईचं जीवन कसं धाकधुकीचं आहे ना. मला पण असं वाटतं ना की गावी जावं निघून, पण काय करणार, काय पर्याय नाही आहे. असं आहे इकडचं, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या, पण शेवटी काय गाव ते गाव आहे. असं आहे ते, गाव बेस्ट आहे ना. पण मला असं कधी कधी आठवण येते ना, मग मी ते व्हिडिओ लावते आपले जुनेवाले कुणालच्या बाबांच्या फोनमध्ये किंवा कोणाच्या फोनमध्ये, आणि मग बघत बसते, मग लावून ठेवते आणि बघायचं. मग ते सगळं दिसतं ना, घर दिसतं, बाग दिसते, बघत राहायचं ते. कधी तर जायला होतंय काय माहिती आता. हे बघा यांची मस्ती बघा, आम्ही ते गप्पा मारतोय, हे असं यांचा दंगा चालू असतं. आज शेवटचा दिवस आहे ना कामाचा. हां, म्हणजे बदलीचं होतं ना, शाळेचं होतं, या शेवटचा दिवस आहे. आणि नंतरला आता म्हणजे दुसरीकडे आता बघायचं आहे, चालू आहे, पण आता सध्या नाही आहे. आता मला वाटतं एखाद 2-3 दिवसामध्ये आम्ही गावी जायला निघणार होतो. मला बघा म्हणाले होते ना मागे, त्याच्यामुळे बघा किती फोनमध्ये बिझी आहेत ते. 4 दिवस गावी जायचं, मग बिझी म्हणजे बघायला पाहिजे. कुणाला बघतोय मागणं की आई बाबा काय बोलतायत. तो आपला लहान दरवाजाचा पडदा आहे. दुसरं काय नाही ना. झालं, साफसफाई करून झाली, कचरा काढायचा आहे. ह्याच्या खाली टाक, पलंगच्या आतमध्ये. किती अडचण बापरे, सामान सगळं तिथे चेंबून ठेवलेलं आहे. इथे जाऊ कपाटाच्या वर, इथे राखा वर, इथे कपाटाच्या बॅग होती ती तिथे. झालं, खाली झालं सगळं. तर घरामध्ये ना सामानाची इतकी अडचण ना, म्हणजे बिनकामाचं सामान सुद्धा सगळं जमा करून ठेवलं होतं. ते सगळं आता मगाशी काढलं आम्ही आणि पूर्ण बेडरूम आहे ना तो क्लीन करून घेतला. ते झाल्यानंतर मी इथे किचनमध्ये आली. तर आदल्या दिवशी बाजारातून आणली होती भरपूर अशी कोथिंबीर. तर कोथिंबीर खराब नको व्हायला म्हणून म्हटलं चला चटणी तरी बनवूया. तर कोथिंबीर आहे ना एक 10 ते 15 मिनटं मी पाण्यामध्ये भिजत घालून ठेवली, आणि त्यातच आपल्या गरजेप्रमाणे म्हणजे तिखट आपण किती खाऊ त्याप्रमाणे मिरच्या पण टाकून ठेवल्या. तर चटणीसाठी साहित्य काय घेतलं तेच मला मी सांगते. कोथिंबीर, मिरच्या, शेंगदाणे घेतले, लिंबाचा रस घेतलेला आहे, मीठ, थोडासा चाट मसाला, आलं, हे सगळं घेऊन ती मिक्सरमध्ये ना वाटून घेतलेली आहे. आता ही जी चटणी आहे ना ती तुम्ही सँडविचसाठी पण वापरू शकता, आलू पराठा म्हणजे साधे पराठे, ब्रेड बरोबर, म्हणजे कशाबरोबर पण ही चटणी तुम्ही खाऊ शकता. वाटून झाल्यानंतर ही जी चटणी एका डब्यामध्ये पॅक करून ठेवली. आता हा जो डबा आहे ना प्लास्टिकचा, तो चाट मसाला ठेवला तर तो डबा आहे त्यातच टाकले मी, आणि मग व्यवस्थित अशी पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून दिली. फ्रीजमध्ये एक 8 ते 15 दिवस ही चटणी आरामात राहते, म्हणजे फ्रीजरमध्ये, बर्फाच्या खाण्यामध्ये. म्हणजे कधी पण आयत्या वेळेस काही आपल्याला नाश्ता बनवायचा असेल तर खूप उपयोगी पडते त्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी. तर चटणी बनवून झाली आणि नंतरला मी दुसरा नाश्ता इथे करायला घेतला. तर आज सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवलं होतं शिरा. म्हणजे काय बनवू हा नेहमी पडणारा प्रश्न, म्हणजे शिरा बनवला. नंतर सासूबाईंना आमच्या खाऊ वाटले चिप्स, म्हणजे बटाट्याचे चिप्स बनवा असं त्यांनी सांगितलं, मग ते करायला घेतलं. आणि ते भोप्याने मला मदत करायला घेतली. तर बटाटे असे लांब लांब, मला वाटतं हे मॅकडॉनल्डमध्ये मला मिळतं ना ते चिप्स होते ते. आता हे पण मी म्हणजे गावी असताना कधी बनवलं नाही, पण म्हटलं चला बनवूया म्हटलं. त्यात तुरटी वगैरे काहीच घातलेलं नाही आहे, फक्त म्हणजे कापले नॉर्मल आणि मग तेलामध्ये तळून घेतले. आणि नंतर त्याच्यामध्ये वरून टाकलेलं आहे मीठ वगैरे, मसाला जे काय आपल्याला आवडेल ते. तर नाश्ता सर्वांचा रेडी झाला, सगळ्यांना नाश्तासुद्धा मी खायला दिला. आणि म्हणजे गप्पा गोष्टी करत सगळ्यांचा नाश्तासुद्धा झाला होता करून. शूटिंग काही केलं नाही, कारण नाश्ता बनवणार, शूटिंग करणार
की ह्या सर्वांना खायला देणार असं सगळं असतं. त्याच्यामुळे शूटिंग करायचं राहून गेलं. भोप्याची मम्मी पण याच वेळेत त्याने येऊन गेल्या होत्या. त्या पण नाश्ता वगैरे करून गेल्या, म्हणजे हॉस्पिटलमधून डायरेक्ट त्या इथे घरी आल्या होत्या. आणि मला मागे कमेंट पण होता की ताई श्रद्धा कशी आहे. तर श्रद्धा आहे आता बरी आहे. तिचं ऑपरेशन करून झालेलं आहे. ICUमध्ये होती 3 दिवस. आता तिला ICUमधून बाहेर काढलेलं आहे. आता आहे, व्यवस्थित आहे. म्हणजे होईल आता, हळूहळू होईल. कारण आता ऑपरेशन झालं म्हटलं की बघा बरा व्हायला वेळ लागतो. तर 1-2 दिवसामध्ये आम्ही पण तिला भेटायला जाणार. तर बघू, जमलं ते शेअर करीनच. तर इथे सगळं माझं आटपून झालं, किचनचं काम. नंतरला मी गेलेली आहे माझं स्वतःचं आवरायला. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स येतात की ताई मुंबईला आल्यापासून रंग माझा उजळलेला आहे. त्याचं कारण पण तुम्हाला मी सांगते. म्हणजे गावी जाण्यापूर्वी, म्हणजे मुंबईला जेव्हा मी अगोदर राहायची त्यावेळेस सगळं प्रोडक्ट मी यूज करायची. म्हणजे मॉइश्चरायझर आहे, सगळं वापरायची, फेस क्रीम वगैरे सगळं. पण गावी गेल्यानंतर सगळं स्टॉप झालं होतं. ती वेळात अशी बघा खराब होती, त्याच्यामुळे कसं काही करावं असं वाटायचं नाही. पण आता पुन्हा इथे मी आल्यानंतर सगळं जे प्रोडक्ट आहे ना पुन्हा वापरायला सुरुवात केली. त्याच्यामुळे कदाचित असेल की थोडासा रंग माझा उजळला असेल. चला, सगळ्यांचं सगळं झालं. नाश्ता वगैरे सगळं करून झालेलं आहे. सगळीजणं बाहेर गेलेली आहेत आणि आता फक्त मी एकटीच घरामध्ये आहे. भाग्या, शेरू ते पण आहेत आणि कुणाल पण जरा खाली उतरलं आहे बिल्डिंगच्या. त्याचं पण थोडंसं काम होतं. कुणालच्या बाबा गेलेत गाडीवरती. अत्यंत शेवटचा दिवस आहे. मगाशी तुम्हाला सांगितलं ना. तर आता सगळ्यात आधी काय करते की कपडे वगैरे ते मशीनला टाकते. आता हॉस्पिटलमधून पण चादरी आणलेल्या आहेत. भोप्याची मम्मी आता आली होती मगाशी, तर त्या पण टाकायच्यात मशीनला. अगोदर कपडे होते आणि मग त्या चादरी आहेत ना त्या धुवून घेते. आणि कमेंट्सबद्दल थोडंसं बोलते. म्हणजे कालचा जो व्हिडिओ टाकला ना, मुगाची भाजी बघा, मी दाखवली तुम्हाला ना, मोड आलेल्या मुगाची भाजी म्हणजे उसळ. तर तिथे गरम मसाला मी सांगितला होता की खूप छान गरम मसाला आहे तो, डीमार्टचा आणलेला आहे तो. आणि मागच्या पण 1-2 व्हिडिओमध्ये मला कमेंट होते. मी त्यावेळेस मी गावी होते त्यावेळेस आलेले कमेंट, ताई तुम्ही तिखट मसाला कोणता वापरता. तर ते दोन्ही मसाले जे आहेत ना ते मी तुम्हाला दाखवते. आता हे जे मसाले आहेत ना डीमार्टचे आहेत, म्हणजे कुठल्या पण ब्रँडचे नाही आहेत. त्याच्यावरती असं लिहिलेलं आहे की डीमार्ट गरम मसाला, डीमार्ट चिली पावडर. त्याच्यामुळे म्हणजे कोणती पण असं विशेष ब्रँड असतं ना, जसं की कुबल मसाले असे वेगवेगळ्या बघा असतात ना ब्रँडचे, तसं काही नाही. डीमार्टचे खास हे मसाले आहेत पॅकिंग केलेले आणि तेच मी वापरते गेली कित्येक वर्ष झाली. त्याच्यामुळे चवीला पण छान आहे. तिखट मसाला पण आत्ता पण मी आणलेला आहे ना डीमार्टमधनं तिखट मसाला. गेल्या महिन्यात जेव्हा मी सामान भरलं त्यावेळेस हा मसाला इतका तिखट आहे की जास्त जेवणामध्ये टाकावा लागत नाही. फक्त इतकंच सांगेन, कलर थोडासा फिक्का, म्हणजे आपण फोडणीमध्ये टाकलं ना तर छान असा रंग येतो भाजीला आपल्या तेलामध्ये. फोडणी करताना वरून न टाकलं थोडासा जरा कलर हलका येतो. पण तुम्ही जर काश्मीरी पावडर वापरत असाल तर रंग छानच येईल भाजीला. पण चांगला रंग हवा असेल तर तेल जेव्हा गरम होतं ना तर गॅसनं स्लो करायचा आणि मग त्यात तिखट मसाला टाकायचा, जरासं परतून घ्यायचं आणि मग फोडणी द्यायची. छान असं तवंग येतो. म्हणजे काही पण आमटी बनवसाल, भाजी बनवसाल, उसळ बनवसाल, त्याला छान अशी तरंग येते. मी कधीच काश्मीरी पावडर वापरत नाही, कारण काश्मीरी पावडर खूप महाग असते. त्याच्यामुळे बजेटमध्ये सगळं चाललेलं असतं माझं, तुम्हाला माहिती आहे सर्वांना. गरम मसाला पण तो पण डीमार्टचाच आहे. 200 ग्रॅमचं पॅकेट मी आणलेलं आहे. आता ते बॉटलमध्ये मी भरलेलं आहे, त्याच्यामुळे पॅकिंग काही तुम्हाला दाखवता येणार नाही, म्हणजे पॅकेट ते. पण तिखट मसाल्याचं पॅकेट आहे माझ्याकडे. पण इतका छान आहे मसाला. फक्त पाव चमचा तो मसाल्याने मी टाकते आणि जेवणाची चव एकदम चेंज होऊन जाते. फक्त मी इतकंच सांगेन की हा जो गरम मसाला, म्हणजे हाच असा नाही, तुम्ही कोणता पण गरम मसाला वापरता ना पावडर, तर भाजी शिजून झाल्यानंतर म्हणजे आपण गॅस बंद करणार असेल त्याच्या 1 मिनिट आधी फक्त तो गरम मसाला टाका. तुमच्या भाजीची चव डबल होऊन जाते. म्हणजे ही एक टिप आहे तुमच्यासाठी. बघा, तुम्ही ट्राय करून बघा. म्हणजे मी नेहमी याच पद्धतीने करते, त्याच्यामुळे अनुभवातून हे तुमचे शेअर करते. कदाचित कोणाला माहितीही असेल, पण नसेल माहिती तर तुम्ही बघा या पद्धतीने गरम मसाला भाजी शिजून झाल्यानंतर टाका. चला दाखवून घेते पटकन. तर हे बघा, हा आहे तिखट मसाला. 1 किलोचं पॅकेट आहे बघा, आणि त्याच्यावर लिहिलं आहे रेड चिली पावडर. म्हणजे असे पॅकेट आहे ना डीमार्टमध्ये ठेवलेले असतात. काश्मीरी पावडर पण मिळते डीमार्टची, त्याच्यामुळे घेते वेळी तुम्ही बघून घ्या. नाही तर रेड चिली पावडरच्या ऐवजी म्हणजे काश्मीरी पावडर यायची. मग आता हा जो मसाला आहे ना 1 किलोचा, तो 270 रुपये किलो काहीतरी घेतला होता मी गेल्या महिन्यामध्ये.
थोडंसं बघा काढून ठेवलं आहे डब्यामध्ये आणि असं पॅकिंग खोलत नाही मी, असंच पॅक करून व्यवस्थित असं ठेवून देते. तुम्हाला दाखवायचं म्हणून मी ते बाहेर काढलेलं आहे. तर व्यवस्थित बघून घ्या तुम्ही. चांगला असं तिखट मसाला आहे, छान आहे मसाला हा. आता हा मसाला गेले कित्येक वर्ष झाले मी हाच वापरते. फक्त मच्छी मारायचं ना तेव्हा मी सुक्या मिरच्या वापरते, तुम्हाला बघा दाखवलेले आहे. आणि हा बघा हा आपला गरम मसाला बघा. आता हे 200 ग्रॅमचं पॅकेट होतं ना, ते काहीतरी 60 का 70 रुपयाच्या आसपास मी घेतलं होतं, पण मसाला एकदम बेस्ट आहे. त्याच्यावरती पण बघा या गरम मसाल्याचं सांगत्या. हा बघा इथे कसं लिहिलं आहे ना, डी-मार्ट प्रीमियम म्हणजे रेड चिली पावडर, तसंच ते गरम मसाल्याचं पॅकेट असतं ना त्याच्यावर डी-मार्ट असं लिहिलेलं असतं, प्रीमियम लिहिलं असतं आणि खाली लिहिलं असतं गरम मसाल्याचं पावडर. असंच पॅकिंग असतं, त्याच्यामुळे घेतेवेळी तुम्ही बघून घ्या, सहज मिळून जातं. डी-मार्टमध्ये असतं, पण एकदम एक नंबर क्वालिटीचा हा गरम मसाला आहे. आणि त्याच्यामुळेच बघा ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. वापरून बघा, अगदी नॉनव्हेजमध्ये पण तुम्ही टाकू शकता, व्हेजमध्ये पण तुम्ही टाकू शकता. इतका हा मसाला ना खूप छान आहे. झोपा. तर मग अशी ते मसाला दाखवताना मी प्रीमियाच्या बदली बघा प्रीमियम म्हणाली, त्याच्यामुळे सॉरी म्हणते मी तुम्हाला. प्रीमिया, डी-मार्ट प्रीमिया असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे. आणून बघा तुम्ही. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच स्टॉप करते. आता घरातलं काम करून पुन्हा मला बाहेर जायचं आहे, म्हणजे बाहेरची 1-2 कामं आहेत. भाग्या आणि शेरूसाठी जायचं, त्यांच्या 1-2 वस्तू खरेदी करायच्यात खाण्यापिण्याच्या, त्याच्यामुळे आता काम आटपते आणि पटकन जाऊन येते. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.